कॅमेरेवाली काका, इहो तुमचा कॅमेरा आमच्या पशी ठेवून जा, कारण का त्याचा उजेड खूप मोठा आहे. आम्ही सगळेजण रोज असाच अभ्यास करू आता बसलो असं. महाराष्ट्र मी अमृता वने, सत्तरीतला अंधार या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. आज राज्यभरात लोड शेडिंग सुरू असल्यानं सर्वच ठिकाणी नागरिक त्रासलेले पाहायला मिळतात. पण तुम्ही अशी कधी वाडी पाहिली आहे का की ज्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना लोड शेडिंग म्हणजे काय हा शब्दच माहीत नाहीये? खरं तर लोड शेडिंग हा खूपच पुढचा मुद्दा झाला, कारण वीज ही काय असते हेच इथल्या गावकऱ्यांना माहीत नाहीये. होय, खरंच अशी वाडी आहे आपल्या महाराष्ट्रात. आजच्या डिजिटल आणि तंत्रज्ञानाचा जबरदस्त पगडा असणाऱ्या युगात जिथे आपण 3G 4G बाता करतो, तिथं एक गाव असंही आहे ज्या ठिकाणी स्वातंत्र्याच्या 70 वीजच पोहोचलेली नाहीये. ही वाडी आहे अहमदनगरच्या संगमनेर तालुक्यातली टास्टेकवाडी. कसं अंधारमय जीवन जगतायत इथली लोक ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत सत्तरीतला अंधार या आपल्या विशेष कार्यक्रमातून. कॅमेरेवाली काका, इहो तुमचा कॅमेरा आमच्या पशी ठेवून जा, कारण का त्याचा उजेड खूप मोठा आहे. आम्ही सगळेजण रोज असाच अभ्यास करू आता बसलो असं. अहमदनगर जिल्ह्यातला संगमनेर तालुका, या तालुक्यातली छोटी टास्टेटवाडी. पण या टास्टेटवाडीमध्ये एक नाही, दोन नाही तर तब्बल 170 लोकवस्ती आहेत. अहमदनगर पुणे जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या या वाडीत आदिवासी समाजाच्या नागरिकांना आजही मूलभूत सुविधांपासून दूर राहावं लागतंय. एरवी या वाडीत कोणी फिरकतही नाही, मात्र ज्यावेळेला निवडणुकीची वेळ येते त्यावेळी इथले दिग्गज नेते टास्टेटवाडीत येतात आणि आपल्या सर्व मागण्या पूर्ण करण्याची आश्वासनं देतात आणि निवडून आल्यावर टास्टेटवाडीकडे फिरकूनही पाहत नाही. काय आहे या टास्टेकवाडीचं अंधारमय वास्तव याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी रवींद्र महाले यांनी. राज्यभरात लोड सेटिंग सुरू असल्याने नागरिक त्रस्त झालेले आपल्याला बघायला मिळतात. तसंच आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील घारगाव येथील टास्टेकवाडीमध्ये पोहोचलेलो आहेत. या टास्टेकवाडीमध्ये गेल्या 70 लाईट हे माहितीच नाही या नागरिकांना. तसंच येथील रस्ते असल, पाण्याचे प्रश्न असल, अशा अनेक प्रश्नांना या नागरिकांना तोंड द्यावं लागत आहे. मात्र अद्यापही यांच्यापर्यंत कुणी नेता असल व कुणी सामाजिक या कुणीही यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. आज आपण या टास्टेकवाडीमध्ये पोहोचलेलो आहोत. आपण ह्या टास्टेकवाडीमधील जे नागरिक आहेत त्यांच्याकडनं आपण जाणार आहेत आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकी 70 यांना कशा कशा गोष्टींना अडचणींना सामोरे जावं लागतंय. आपण आता टास्टेकवाडीमध्ये पोहोचलेलो आहेत. आपण बघू शकतात माझ्या मागे या टास्टेकवाडीवरील आता ज्या महिला आहेत दिवसभर शेतीमध्ये कामाला जात असतात, त्यानंतर संध्याकाळी घरी परतलेल्या आपल्याला बघायला मिळतात. आता ह्या इथं सगळ्याजणी जमलेल्या आहेत. तसेच लहान लहान मुलं असतील व त्यांच्या कुटुंबातील काही नागरिक तेही आता इथे जमलेले आहेत. नेमकी गेल्या 70 हे जे गाव आहेत, ही जी वाडी आहेत, 170 ते 160 लोकांची लोकवस्ती असलेलं हे जे टास्टेकवाडी आहेत, गेल्या 70 अंधारात आहेत. आज स्वतंत्र मिळून भारताला 70 झाले, मात्र अजूनही या नागरिकांना लाईट हे काय आहे हे नेमकी माहितीच नाहीये. त्यामुळं हे नागरिक दिवसभर शेतीमध्ये राबराबराब काम करतात, संध्याकाळी लवकर घरी परतात, कारण की इथे मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर असल्याने या नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण असतं. शाळेतील विद्यार्थ्यांना ज्यावेळी त्यांची छोटी छोटी मुलं शाळेत घेऊन जातात त्यावेळी सकाळी कामाला जाण्याच्या अगोदर मुलांना शाळेत नेऊन सोडावं लागतं, त्यानंतर कामावरनं लवकर घरी परतावं लागतं आणि मुलांना शाळेत आणायला जावं लागतं. या मुलांची शाळा जी आहे ती इथून 5 त्या मुलांना पायवाट करत शाळेत जावं लागतं. तसेच रस्तेही चांगले नाही आणि एकेक पाऊस जर पडला तर रस्त्याने अक्षरशः जाण्याचं सुद्धा शाळेतील या विद्यार्थ्यांना जाण्याचं अवघड होतं. त्यामुळं आणि बिबट्याचा वावर असल्यामुळं हे जे नागरिक आहेत हे नागरिक आपल्याला लवकर कामाला जातात, तसंच संध्याकाळी लवकर येतात, आपल्या मुलांना शाळेतनं घरी घेऊन येतात आणि सकाळ कधी होती आणि संध्याकाळ कधी होती या नागरिकांना कळतच नाही, कारण की दिवसभर हे शेतीत राबराब राबतात, त्यामुळं दिवस निघून जातो आणि ज्यावेळी रात्र होती तर संध्याकाळी लवकर घरी परतावं लागतं, कारण की छोटे छोटे मुलं या नागरिकांच्या घरी असतात आणि त्यानंतर संध्याकाळचं 7 ते 7:30 वाजले की दरवाजे यांचे घराचे बंद होतात आणि सकाळ उजडली, सूर्य जसा उजडतो तेव्हा यांचे घराचे दरवाजे उघडतात आणि लगेच कामाला निघतात. रवींद्र महाले, जय महाराष्ट्र, शिर्डी. टास्टेटवाडीतले गोर गरीब आणि आदिवासी समाजातली लोक, लहान लहान मुलं सकाळचा सूर्य उगवला की कामाला शाळेत निघून जातात. या वाडीवर दिवसभर कोणी नसतं तर संध्याकाळचा सूर्य मावळण्याच्या वेळी पुन्हा गावकरी एकत्र येतात. मग काय तोच दिवस आणि तीच काळी रात्र. आजही हे टास्टेटवाडीतले गावकरी सकाळ कधी होणार, घरी प्रकाश कधी येणार याची वाट बघताय.
कारण दिवसभर दुसऱ्याच्या शेतात राब राब राबून काम करून पैसे कमवायचे आणि त्याच पैशातून घरात प्रकाश करण्यासाठी खर्च करायचा, असं भयानक वास्तव या वाडीत आहे। या वाडीतले गावकरी नेमका कसा या भयान वास्तवाचा सामना करतात ते जाणून घेतले आपले प्रतिनिधी रवींद्र महाले यांनी। आपल्या बरोबर काही महिला आहेत, नेमकी त्यांना कशा समस्यांना सामोरे जावं लागतंय, लाईट असेल पाणी असेल ह्या अशा कितीतरी समस्या ज्या आहेत त्या महिलांना सामोरे जावं लागतात, नेमकी काय आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया। आजी नेमकी काय अडचणी येत आहेत तुम्हाला, लाईट नाही पाणी नाही नेमकी कशा समस्या आहेत तुम्हाला? आम्हाला लाईट नाही, परत पाणी नाही, आम्हाला घरकुलं नाही, पोरं शाळेत नेऊन घालायची, परत आणाय जायचं, पाऊस आला तर परत रस्त्याला जोडी द्यायचं, रस्ता नाही गुडघ्यावाडा गाळे ते नंतर मग गुडघ्यावाडा गाळ तर मग घरी येऊन माणसं आणाय जायचं ना त्यांना, मग त्यांना आणाय गेल्यानंतर आम्हाला पार खंदीला पशी राखेल सुद्धा आम्हाला भेटत नाही, काय करायचं आम्ही काडा कुडा आणायचा गोळा करून तो चुलीत घालायचा, त्याच्या उजेडा पशी आम्ही जेवणं करायची आणि मग जेवणं केल्यानंतर मग झोपायला सुद्धा अंधार, मग घरातून काही किडा माकोडा येतो का काय येतो त्याचा तपासच नाही, येतो का तपास उजेड नसल्यानंतर राखेलही नाही, मग याच्या मग आम्हाला पाणी किती दिवसापासून लाईट नाही तुमच्याकडे? मग आम्ही पार काठी ओटी काय आलो आमच्या वाड वाडला पासून जर आम्हाला लाईट नाही तर करायचं काय? आता तुमची मुलं शाळेत जातात कशा पद्धतीने तुम्ही त्यांना शाळेत सोडतात घेऊन येतात? आम्ही त्यांना सोडायला जातो परत संध्याकाळी 5 वाजल्या का परत आणाय जायचं आणि परत सकाळचं नेऊन सोडायचं, तिथून यायचं कामाधंद्याला जायचं, कामाधंद्यावरून यायचं का परत परत आणाय जायची, उसाच्या कडकडनी वाघ येतो अशी जनावर राहतात म्हणून साठी मग त्यांना आणाय जावा लागत ना, आणि रस्ता नाही तर पावसा पाण्याचं गुडघ्यावाडा गाळ होतो। नक्कीच आपल्या बरोबर आणि पण महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाऊया। नेमकी आजी काय अडचण आहे तुम्हाला, लाईटची काय समस्या आहे, रस्त्याची असेल पाण्याची असेल आणि काय नेमकी तुम्हाला अडचणीनं सामोरे जावं लागतं? आता त्यांचे गाडी लाईटच नाही तो बरं, आता आम्ही काठी वाढलोय 70 वर्ष, जर 70 वर्षाची वय झाली तर लाईटच नाही आमच्या इथं, मुलांना नेऊन घालायचं आणाय जायचं, मग राखेल येत नाही। आणि आता तुमच्या मुलांना शाळेत घेऊन जातात येतात, बिबट्याचं मोठं वावर असलेलं इथं मोठ्या प्रमाणात बिबटे पण आहेत, तर नेमकी कशा आणि सकाळी तुम्ही दिवसभर कामाला जातात संध्याकाळी येतात त्यानंतर काय तुम्ही करतात नेमके लाईट नसल्यामुळे? काय करता आणायचं काढा कुडा जमा करून पेटायचं, त्यांना पोरांना अभ्यास आहे तिथं सण जेवायचं आहे तिथं सण झोपायचं अंधेरातच। आता जास्त अभ्यास असतो ना, मग रात्रीचा अभ्यास करायला लाईट पण नसते आणि मग कंदिलाचा उजेड करून त्याच्यात अभ्यास करावा लागतो, आम्ही अभ्यास रात्रीचा म्हणजे कंदील लावून मग त्याच्यात अभ्यास करावा लागतो। नक्कीच आपल्या बरोबर शाळेतील विद्यार्थ्यांनी पण होती तसे तिथील नागरिक पण होते, आपण बघितलं की 70 वर्ष भारताला स्वतंत्र होऊन झाले मात्र ह्या नागरिकांना तसंच छोट्या मुलांना त्यांच्या आजोबांजोबापासून त्यांनी लाईट काय ही बघितलीच नाहीये, तसंच अंधारात त्यांचं जीवन जे आहे ते आजही अंधारात जीवन जगतात, ते रस्त्याची मोठ्या प्रमाणात तिथे समस्या निर्माण झालेली आहे, तसंच शाळा जी आहे तिथून शाळा खूप दूर आहेत, 5 किलोमीटर पायी वाटेने जावं लागतं, 5 किलोमीटर पायी वाटेने यावं लागतं, तसंच मोठ्या प्रमाणात तिथं बिबट्याचा वावर असल्याने त्या नागरिकांमध्ये एक तर मोठ्या प्रमाणात त्या भीतीचं वातावरण बिबट्याचं, त्यात म्हणजे एक तर लाईट नाही त्यामुळे आणि भीती निर्माण होते। रवींद्र महाले, जय महाराष्ट्र, शिर्डी। सत्तरीला अंधार या कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र। कॅमेरे वाले काका यो तुमचा कॅमेरा आमच्या पशी ठेवून जा, कारण का त्याचा उजेड खूप मोठा आहे आणि सगळेजण रोज असाच अभ्यास करू आता बसलो असं। सत्तरीतला अंधार या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत। दिवसाची सुरुवातही अंधारात आणि शेवटही, ऐकायला विचित्र वाटतं पण हीच अहमदनगर मधल्या टास्टेट वाडीतली सत्य परिस्थिती आहे। एक तास वीज गेली तर आपल्याला नकोस होतं, तर जिथं आधीपासूनच वीज नाही त्या गावकऱ्यांची काय परिस्थिती होत असेल त्याची कल्पनाच न केलेली बरी। इथल्या पुरुष मंडळींची बातचीत केली आपले प्रतिनिधी रवींद्र महाले यांनी। आणि नागरिक पण आहेत इथले नेमकी, आता आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया, आपण याच्या आधी शाळेतील विद्यार्थी होते तसेच काही महिला होतात त्यांच्याकडनं जाणून घेऊया, जाणून घेतल्या होत्या नेमकी त्यांच्या अडचणी काय, आता आपल्या बरोबर काही नागरिक आहेत नेमकी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया, नेमकी काय सांगाल का काय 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 अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागतं आता? आम्हाला इथं अंधार झाला का रात्रीचं लाईट नसते तर इथं बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात,
तर अंधार झाला तर आमचे दरवाजे बंद होतात. सकाळ कधी उजळते तपास लागणार तेव्हा दरवाजे उघडाय. मग आता तुमच्या गावाचे रस्ते असतात असे काय काय समस्यांना तुम्हाला समोर जावं लागते? रस्त्याची तर समस्या आहेच म्हणा. रस्त्याला आम्हाला पावसाळ्यात खड्डे पण पडलेले आहेत. जायला पण लय चिखल असतो. भारत देश स्वतंत्र होऊन 65 वर्ष पूर्ण झाले तरी आमच्या गावात अजून आम्हाला लाईटच म्हणजे आजोबांपासून आम्हाला लाईट कशी हेच बघायला भेटलेली नाही अजून. तुमची मुलं अभ्यास कशावर करतात? आमची मुलं कंदील आणि दिवाबत्तीवर आणि रॉकेल जर नसलं तर मेणबत्ती लावून सुद्धा आमच्या मुलांना अभ्यास करावा लागतो. हा नक्कीच. आपण बघितलं की 70 वर्ष झाले स्वतंत्र होऊन भारत, मात्र लाईट नाही आहे. आजही यांच्या मुलांना अंधारात जे कंदील लावून अभ्यास करावा लागतोय तसंच यांनाही यांचा अंधारात जीवन जगावं लागतं. आपल्या बरोबर अनेक आहेत. नेमकी काय सांगाल सर तुम्ही, तुमचं शिक्षण काय आहे आणि तुम्ही काय शिकलेले आहात आणि काय नोकरी करता तुम्ही? मी MA ग्रॅज्युएशन करतोय, BA ग्रॅज्युएशन पूर्ण आहे. माझ्यासारखेच अजून आमची काही मुलं समजा या ठिकाणी शिकतात, त्यांना सुद्धा या ठिकाणी खूप या अभ्यासामध्ये अडचणींना सामोरं जावं लागतं. त्याच्यानंतर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुद्धा कुठली अशी सुविधा उपलब्ध नाही. रस्ता खूप या ठिकाणी पावसाळ्यामध्ये नादुरुस्त असतो, खड्डे पडलेले असतात. मी स्वतः त्या रस्त्यानं आज पूर्ण पहिली ते कॉलेजपर्यंत या ठिकाणी प्रवास केलेला आहे. कधी कधी त्या डबकी असतात, त्या डबक्यांमध्ये मी स्वतः सुद्धा पडलेलो आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पडलेलो पुन्हा घरी यायचं, पुन्हा कपडे बदलायचे आणि बदलून पुन्हा शाळेला जायचं, अशी माझी ही दयनीय अवस्था. खूप अशा बिकट याच्यामध्ये शिक्षण पूर्ण झालेलं आहे. तुमचं एवढं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, मात्र आज तुम्ही बघतात आहे की तुम्ही कंदिलावरती जे दिवस काढले, कंदिलावरती अभ्यास केलेला आहे, लाईट काय तुम्हाला माहिती नाही, तर आजही तुमची मुलं कंदिलावरती अभ्यास करता येते. काय तुम्ही या समस्या घेऊन कोणाकडे गेले होते, शासनाच्या दरबारी गेले होते कोणाकडे? आम्ही ही समस्या ग्रामपंचायतीच्या पातळीपर्यंत पोहोचवली. मतदानाच्या वेळेस काही जे असतात मतदार ते येतात, त्याच्यानंतर मतदान घेण्यासाठी ते आमच्याकडे आश्वासन देतात की आम्ही तुमचे पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल किंवा रस्त्याचा प्रश्न असेल किंवा कुणाला समजा घरकुलाचा प्रश्न असेल ते प्रश्न आम्ही सोडवू असे आश्वासन देतात. पण आमचा हा समाज या ठिकाणी थोडासा कमी म्हणजे मागास वर्गात असल्यामुळं आश्वासन दिल्यानंतर मग त्याच मार्गानं जातो. अशा पद्धतीनं आज 70 वर्ष पूर्ण होऊन गेले तरी जी परिस्थिती आहे तीच आजही आहे. नक्कीच. आपल्या गावात शाळा जी आहे आता उभारण्यात आलेली, नेमकी ती कुणी उभारली आणि कशा पद्धतीने ती शाळा सुरू केली जात? आता जे आम्ही आमची लहान लहान मुलं 2 वर्षाची 2.5 वर्षाची किंवा जे आता 6 वर्षाची मुलं ते इथून 5 किलोमीटर शाळेत जातात. आणि जे लहान मुलं आहेत ते आम्ही लोकवर्गवणी काढून ती पत्र्याची शेड आम्ही अंगणवाडी उभारलेली आहे. नक्कीच. आपण बघितलं की आजही हे लोक 70 वर्षापासून त्रस्त झालेले आहेत, हे नागरिक त्रस्त झालेले आहेत. यांनी यांच्या आजोबा पंजोबांनी अंधारातच दिवस काढले, आज यांनीही अंधारातच दिवस काढतात आणि यांची छोटे छोटे मुलंही अंधारात दिवस काढतायत. आजही हे लोक अशा नेत्याची, अशा समाजसेवा करणाऱ्या नेत्याची वाट बघतायत की तो यांना लाईट असल, पाणी असल, रस्ते असल, ह्या ज्या सुविधा आहेत या सगळ्या सुविधा ह्या नागरिकांना पुरवल. आजही हे नागरिक त्या अशा समाजसेवा करणाऱ्या नेत्याची वाट बघत आहेत. रवींद्र महाले, जय महाराष्ट्र, शिर्डी. टास्टेटवाडीच्या गावकऱ्यांची ही परिस्थिती आहे, तर आजही इथे राहणारी शाळकरी मुलं शाळेतून घरी आल्यावर रॉकेलच्या कंदिलांच्या सहाय्याने अभ्यास करतात. आम्हाला खायला भाकरी नको, प्यायला पाणी नको, राहायला घर नको, सरकारी साहेब तुमची आम्हाला मोठमोठी आश्वासनं नको, असं इथल्या शाळकरी मुलांचं म्हणणं आहे. आम्हाला फक्त एक लाईटचा दिवा द्या. खरंच या टास्टेटवाडीतली शाळकरी मुलांचे डोळे आजही टीव्ही पाहण्यासाठी नाही, AC किंवा पंख्याची हवा खाण्यासाठी नाही, तर फक्त आणि फक्त एक लाईटचा दिवा पाहण्यासाठी आतुर झालेत. कारण या शाळकरी मुलांना शाळेत पुस्तकांच्या धड्यात शिक्षक ज्यावेळेला ऊर्जाविषयी शिकवतात त्यावेळेला या मुलांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू येतात. कारण या मुलांच्या आई वडिलांनीही कधी विजेच्या प्रकाशात रात्र काढली नाही आणि या मुलांनी नाही, त्यामुळे यांना वीज काय हेच माहिती नाहीये. नवी मध्ये शिकतो आम्ही. पावसाच्या वेळेस गाळातून गाळतूड वीज घारगाव मध्ये शाळा शिकायला जातो, पण आमच्याकडे लाईट नसल्यामुळे आमचे काय मनात असते, काही नोकरी बिक्री करायचं ते आम्हाला कसं करता येणार ते आमच्या मनात येतं. आम्हाला लाईट नाही, कोणाला अभ्यास करता येत नाही, आमचे बारीक भाऊ बहीण कोणालाच अभ्यास करता येत नाही. आता तुम्ही अभ्यास कशावर करताय? आम्ही अभ्यास मेणबत्ती दिवा खंदील याच्या साह्याने आम्ही अभ्यास करतो.
कधीपासून लाईट नाही बाळा तुमच्याकडे? आम्ही लहानपण आम्ही जन्मलो नव्हतो तेव्हापासूनच लाईट नाही आम्हाला. कितवीला जातो तू आणि शाळेत काय शिकवलं जातो तुला पुस्तकात? मी आता नवी मध्ये जातो. आम्हाला शाळेत मराठी गणित विज्ञान सगळे विषय शिकवतात. शाळेत समजत पण घरी आल्या वाचायला कळत नाही. लाईटच नाही. काय तुम्हाला लाईटचा कधी धडा आला का कुठला विजेचा? हा इयत्ता आठवी मध्ये आम्हाला विजेचा धडा होता. शाळेमध्ये ते पुस्तक वाचतो त्याच्यामध्ये वीज कशी निर्मिती होते ते सगळं पाहतो. पण आम्ही घरी आल्या वीज कशी राहते तेच पाहता येत नाही. तर आम्ही अभ्यास कसा करणार? शासनाच्या दरबारी मी एकच मागणी का आम्हाला लाईट द्यावा. ओ कॅमेरेवाले काका हे तुमचा कॅमेरा आमच्या पशी ठेवून जा. कारण का त्याचा उजेड खूप मोठा आहे. आम्ही सगळेजण रोज असाच अभ्यास करू. आता बसलो असं. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर ही आदिवासी समाजातली टास्टेटवाडी आहे. या वाडीवर येण्यासाठी पायवाट करत यावं लागतं कारण रस्ताच नाहीये. रस्ता आहे तोही पाऊस आला की वाहून जातो. आणि आदिवासी समाजातील नागरिकांच्या मुलांना शाळेत जायचं म्हटलं की घारगाव आणि वाडीचा 5 किलोमीटर अंतरावर जावं लागतं. दररोज या मुलांना 10 किलोमीटर शाळेत पायवाटेनं जावं लागतं आणि यावं लागतं. एवढंच नाही तर दररोज घरातील कामं सोडून मुलांना सोडण्यासाठी आणण्यासाठी इथल्या लोकांना जावं लागतं. अशा कितीतरी समस्यांना या आदिवासी समाजातील नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. आणि त्यातही गावात वीज नाहीये. तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आपले प्रतिनिधी रवींद्र महाले यांनी. नगर पुणे या दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेवरती असलेलं टास्टेकवाडी या गावात पोहोचलेलो आहे. या गावाची आपण कशा पद्धतीची दयनीय अवस्था झालेली आहे, कशा पद्धतीने हे लोक जीवन जगतात याचा आपण आढावा घेतलाय. आपण बघितलं की हे जे नागरिक आहेत गेल्या 70 वर्षापासून अंधारात आहेत. तेवढंच नव्हे तर लाईट असल, रस्ते असल, अशा कितीतरी समस्यांना ह्या नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. त्याच पद्धतीने इथे जी शाळा उभारण्यात आलेली आहे, छोट्या छोट्या मुलांसाठी जी अंगणवाडी उभारण्यात आलेली आहे, ह्या नागरिकांनी सोहो खर्चाने ती अंगणवाडी उभारलेली आहे. कारण इथे कुणी लक्ष देण्यासाठी कुणी नेता येत नाही किंवा कुणी येत नाही. जरी नेता आला तो फक्त त्याच्या 5 वर्षाच्या शेवटच्या दिवशी येत असतो आणि ह्या नागरिकांकडनं मत मागत असतो. फक्त मतासाठी ह्या नागरिकांकडे येत असतो. आणि नेता जो आल्यानंतर फक्त मत द्या, नक्कीच तुमच्या गावाचा विकास होईल असेच आश्वासन या गावातील नागरिकांना देत असतात. मात्र हे नागरिक जर बघितले आपण नेमकी सातत्याने यांना एकच प्रश्न नेत्यांकडनं मिळत असतो, आज वोट द्या कल गावा उद्या गावाला लाईट येईल. तसं तुमचे अख्खे ज्या प्रश्न आहेत ते सगळे सोडवले जाईल. मात्र आजही बघितलं आपण की आजही या नागरिकांचे प्रश्न जे आहेत ते सुटलेले नाहीये. आता या नागरिकांकडनं कोण लक्ष देणार, ह्या नागरिकांचे कधी प्रश्न सुटणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेले. रवींद्र महाले, जय महाराष्ट्र, शिर्डी. सत्तरीतला अंधार या विशेष कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र. कॅमेरेवाले काका हे तुमचा कॅमेरा आमच्या पशी ठेवून जा. कारण का त्याचा उजेड खूप मोठा आहे. आम्ही सगळेजण रोज असाच अभ्यास करू. आता बसलो असं. अहमदनगरच्या टास्टेकवाडीची निवडणुकांच्या तोंडावर सगळ्यांना आठवण होते. आश्वासनांचा महापूर येतो मात्र निवडणुका झाल्या की वाट्याला काहीच येत नसल्याचं इथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे. पिण्यासाठी पाणी नाही, रस्ते नाही, वीज नाही, बिबट्यांची ही दहशत याचा सामना करतो इथला प्रत्येक रहिवासी. कुठलेच प्रश्न सुटत नाहीयेत. पिढ्यानपिढ्या परिस्थिती जैसे थेच असल्याचं इथले नागरिक सांगतात. भारत स्वतंत्र होऊन फार 70 वर्ष झाले पण आमच्या टास्टेकवाडीला लाईट येईना अजून. संगमनेर तालुक्यात अकलापूर गावमध्ये येईना, इकडे खाली नदीच्या कडेला ही वस्ती आहे पण इकडे काय अजून लाईटीचा तपास नाही. हे पोरं नातवंड शाळेत जातात पण ते आम्ही मेणबत्त्या आणतो त्याच्यावर अभ्यास कसं काय करायचं बा. आम्ही तिथून पुढं कसं काय शिक्षण चालवायचं पोरांचं. तिथून पुढं काय आम्हाला लाईट नाहीये. आम्ही अंधेरात स्वयंपाक पाणी करतो. तिथून पुढं काय अंधेरात स्वयंपाक पाणी करून आम्हाला राखेल उलसक सुद्धा पुरत नाही. सुलीला वापरावा का इष्टूलला वापरावा तेच काय कळत नाही. मग आम्ही काय करायचं बा. इथून पुढं आम्ही अंधेरात बसू का उजाडात बसू आम्हाला लाईट साहेबाक जातो पण आम्हाला लाईट काही भेटत नाही. स्वतंत्र होऊन 70 वर्ष झाले, हे आमदार खासदार झाले, हे मत मागण्यासाठी फक्त येतात. नंतर आमच्या कोणी रोखू नाही पाहत नाही. आम्हाला लाईटची फार गरज आहे. टास्टेकवाडी आमच्या वाडीत लाईटच नाही.
पोर दिवबत्ती खाली अभ्यास करतात त्यांना लाईटीची गरज आहे, याच्यासाठी आम्हाला लाईट पाहिजे. बी ए मराठी ग्रॅज्युएट आहे. या ठिकाणी माझं जे प्राथमिक आणि हायस्कूलचं शिक्षण आहे हे संपूर्ण शिक्षण मी या ठिकाणी घासलेटच्या दिव्यामध्ये या ठिकाणी पूर्ण केलं. मी डाव्या पायाने अपंग आहे आणि या ठिकाणी माझं असं मत आहे की आजपर्यंत आमच्या या वाडीमध्ये वीज ही पोहोचलेलीच नाही. सर्व बाजूनी या ठिकाणी वीज आहे पण आम्हाला विजेचा या ठिकाणी प्रयत्न करूनही ग्रामपंचायतीमध्ये एम एस सी बोर्डाकडं आम्ही पाठपुरावा केला पण आम्हाला काय आजपर्यंत वीज मिळाली नाही. आज भारत डिजिटल इंडियाकडे वाटचाल करतोय. नवनवीन शोध तंत्रज्ञानामुळे जगणं सोपं होत आहे. पण आजच्या घडीला जिथे लाईट पंखा इंटरनेट नसेल तर बेचैन व्हायला होतं, तिथे टास्टेकवाडीमध्ये स्वातंत्र्याच्या सत्तरीतही अंधारच आहे. ज्या लोकांनी वीज काय असते हेच पाहिलं नाही त्यांनाच माहीत विजेची खरी किंमत. सत्तरीतला अंधार या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा जय महाराष्ट्र. ओ कॅमेरे वाले काका यो तुमचा कॅमेरा आमच्या पशी ठेवून जा, कारण का त्याचा उजेड खूप मोठा आहे आणि सगळेजण रोज असाच अभ्यास करू आता बसलो असं.